चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजे मराठी माणसाचा नवीन वर्षाचा पहिला दिवस. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हटलं की आपल्या इकडे पोळ्या आमरस हा बेत असतोच. मी तर पोह्याचा व्हिडिओ अगोदरच टाकलेला आहे, म्हणजे होळीच्या दिवशी पण टाकला आहे आणि ह्याच्या अगोदर पण टाकला आहे. तरी मी मागच्या वेळेला पण म्हटलं होतं की आमच्या इकडे पुरण वाटायचं मशीन आहे, मग त्याचाही थोडासा व्हिडिओ केला आहे आणि चुलीवरच्या पोळीचा पण व्हिडिओ केला आहे. म्हणजे चुलीवरच्या पोळ्या मी नव्हत्या बनवल्या, ह्या ज्या काही तुम्ही तव्यावरच्या गॅसवरती पोळ्या बनवल्यात ह्या मी बनवल्यात. आणि चुलीवरती ज्या पोळ्या बनवल्यात त्या आमच्या साईडला काकी आहेत, पाटील काकी, त्यांनी बनवल्यात. मग म्हटलं थोडंसं शूट करायचं. माझं आवरल्यानंतर मग काकींच्या घरीत गेलो. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता माझा घरातला सगळा स्वयंपाक झाला, पोळ्या झाल्या, आमटी झाली, तुम्ही बघितलंच. तर मग आता मी काकीनी ज्या चुलीवर पोळ्या बनवल्यात ते तुम्हाला दाखवते. आणि हा बिडाचा तवा आहे आणि ह्याच्यावर पोळ्या म्हणजे मी काय सांगू, एक न व्हिडिओ कसा वाटला, आवडला असला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता सगळा स्वयंपाक वगैरे झाला आहे, घरातलं आवरून घ्यायचं. जेवण झालं की पहिला आपण देवाला नैवेद्य दाखवतो आणि मी पोळ्या झाल्या की पहिला गायला नैवेद्य दाखवते. म्हणजे नेहमीच पोळ्या झाल्या की पहिला गायला नैवेद्य दाखवायचा. चला तर मग